भूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थितः नमस्तस्यै नमस्तस्यै सासुबाई नमो नमः सासुबाई कॅश गेली कुठे पोत इथे फोन का करती है हेलो नहीं तुझं बोलणं ऐकून मी खाली आले पण काय करणार आहोत आपण पुढे काय म्हणजे काय पैसे कसे कमवणार आहोत काय तुला पैसे कमवण्याचा मार्ग मिळाला काय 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 सांग सांग ना मला सांग बर नाही म्हणजे अगं प्रत्येक वेळी मी तुझं ऐकून अडचणीत येते हो हो मला माहिती आताही आपण अडचणीतच आहोत बरं ठीक आहे हा हा हो हो शेवटचा कॅश ठेव तू तू टॅक्सी घेऊन ये बर देवा परमेश्वरा ऋषी मीरा विघ्नेश आई आबा जरा खाली येता का सगळे आणि हो येताना गिफ्ट पण घेऊन या खाली ऐकलं का सगळे जरा खाली या गिफ्ट घेऊन खाली या आई तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही पैसे कमवायचे ठरवले कॅश आता बाहेर टॅक्सी आणायला गेलीये तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल ना की मी तुम्हाला हे गिफ्ट घेऊन खाली का बोलवलं त्याचं उत्तर आहे माझ्याकडे आबा तुम्हीच शिकवलंय ना आम्हाला की एकदा गिफ्ट दिलं की ते परत मागून घ्यायचं नसतं पण आता आम्हा दोघींना कळून चुकलंय की हे गिफ्ट तुम्ही वापरणार नाहीत म्हणून आम्ही दोघींनी नाही कॅश आणि मी म्हणजे कॅशने म्हणजे हा म्हणजे तिने हे ठरवलंय की हे सगळं सामान विकायचं आणि जे पैसे मिळतील ते तुम्हाला आणून द्यायचे आई पैसे कमवायला घराबाहेर पडण्याआधी आम्हाला तुमचे आभार मानायचे कशाबद्दल संधी दिल्याबद्दल तुमच्यामुळे आम्हाला आमची कुवत जाणून घेण्याची संधी मिळणार आहे ना म्हणून आणि आबा आम्ही खूप कष्ट करू आणि तुम्ही दिलेले सगळे पैसे परत करू खरंच विश्वास ठेवा आमच्यावर आई आई कॅश बद्दल मला माहित नाही पण आम्ही जी काही चूक केली त्याबद्दल मला खरंच पश्चाताप होतोय नाही खरंच तुमचा माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही माझ्या डोळ्यात बघा ना नाही असं म्हणतात की माणसाचे डोळे नेहमी खरं बोलतात मी माझ्या मनाला सतत विचारत होते की तू कॅशच्या नादी का लागतेस मग उत्तर मिळालं का नाही मी अजून माझ्या मनाला प्रश्न विचारतेच आहे मग आता काशी बरोबर घराबाहेर पडल्यावर तुला या प्रश्नांची उत्तरं मिळतील पैसे खर्च करण्यापूर्वी जर हा विचार केला असतास तर फार बरं झालं असतं
आता जर तुला खरच पश्चाताप होत असेल तर काशीला मदत कर. प्रायश्चित्त घेण्याचा हा एकच मार्ग आहे अभिलाषा. अहो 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 तुम्ही तरी मला समजून घ्या. हवं तर माझे डोळे बघा ना. डोळे माझे डोळे कधीच खोटे बोलत नाहीत. कॅशचा फोन आहे. हा कॅश बोल. टॅक्सी घेऊन बाहेर आली आहेस का? हो मी सामान घेतलंय. बर आलेच मी बाहेर. हा कॅशचा फोन होता. ती बाहेर आली आहे टॅक्सी घेऊन. मी येते. मी इथूनच सगळ्यांना पाया पडते. अरे दादा. अगं आई तू चक्क त्यांना बाहेर जाऊ दिलास. आई अगं तू त्यांना थांबव ना. अगं आई आम्हाला वाटलेलं की तू त्यांना घाबरवण्यासाठी हे सगळं करतेस. हो अगं मलाही असंच वाटलं होतं. आई आई अजूनही वेळ गेली नाही. प्लीज त्यांना थांबवा ना. हो तू म्हणत असेल तर मी जाऊन थांबवतो त्यांना. त्याची काही एक गरज नाहीये. प्लीज त्यांना थांबवा. तुम्ही का नाही म्हणताय? तुम्हाला जशी त्या दोघींची काळजी वाटते तशीच मलाही वाटते. खोट्या मनाने का होईना त्या दोघी मला आई म्हणतात. पण जोपर्यंत त्यांना धडा मिळत नाही तोपर्यंत आपलं काय चुकलंय हेही त्यांना कळणार नाही. आई अग तुझा उद्देश अगदीच चांगला आहे मान्य आहे. पण त्या दोघींचा स्वभाव पाहता बाहेर पडल्यावर त्या अजून एखादा नवीन घोटाळा करणार नाही याची काय खात्री आहे? घराबाहेर पडल्यावर त्यांना कुठलाही त्रास होऊ नये किंवा त्या अडचणीत येऊ नयेत यासाठी मी एका व्यक्तीवर जबाबदारी सोपवणार आहे. विनायक माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे. या कामासाठी मी ऋषीची निवड केली आहे. म्हणजे त्या दोघींवरती ऋषीला लक्ष ठेवणं सोपं जाईल म्हणून त्याची ऑफिसची रजा जरा तुम्ही मंजूर केलीत तर बरं होईल. मी आता हो येतो. मी मॅडम और कितना टाइम लगेगा? आधा घंटे से तो हम यहाँ खड़े. अरे हो बाबा पण मी पण तुझ्या बरोबर थांबले आहे ना. ही कॅश पण ना ऐन वेळेला कुठेही जाते. 5 मिनिटात येते सांगून गेली अजूनही आली नाही. 1 तास झाला. देवा पर जल्दी बुला उनको. हा मी फोन लावते. अरे देवा परमेश्वरा तिचा फोनही लागत नाहीये. मॅडम आप मेरे धंदे की खोटी मत करो. बाबा थांब ना. ती येईलच. आता मी एकटी अशी कुठे उभी राहू? देखो आप जितना मीटर हुआ है ना उतना पैसा दे दीजिए. हमें जाना है. असं म्हणतोस? बर बर. ते काय आहे ना मी घाई गडबडीत निघाले ना तर पर्स घेतली पण पैसे घ्यायलाच विसरले. अरे जब पैसा नाही आहे आपके पास तो काय केले गाडी में बैठते? नाही ना ऐक ऐक तू माझं ऐक. मी राहते ना. मी तुला माझा पत्ता लिहून देते. मग तू तिथे जात. तिथे ना प्रथमेश रत्नपारखींना भेट आणि त्यांना सांग की अभिलाषा रत्नपारखींनी पाठवलंय. हा अभिलाषाचं नाव घेतलं ना की ते तुला पैसे देतील ना. मग तू त्यांच्याकडनं पैसे घेतोय का? काय से आते यार आपके पास पैसा नाही तो काय केले मेरे धंदे की खोटी किया. पकडो. बडबड तू कशाला आहेस? तुला सांगितलं ना घरी जाऊन पैसे घे. तुला काय वाटलं मी काय अशी कुठून आली आहे का? किती बडबडतोय. सगळी लोक बघतायत ना माझ्याकडे. कॅश पण ना.
एसएमएस, कॅश चा एसएमएस, काय लिहिलंय? वहिनी सॉरी, माझ्या फोनचा प्रॉब्लेम झालाय म्हणून मी तुम्हाला एसएमएस करतीये. बर, मला इथे येता येणार नाही. आपल्याला दोघींना मिळून पैसे कमवायचेत, पण एकत्र कमवले तर खूप कमी जमतील म्हणून मी वेगळ्या ठिकाणी चालली आणि तुम्ही वेगळ्या ठिकाणी जाऊन पैसे कमवा. अरे काय, ही फक्त एवढी काळजी घ्या की 1 लाख रुपये जमतील. फसवलं, पुन्हा एकदा त्या कॅशने मला फसवलं आणि पळून गेली. आता मी एकटी काय करू? सामान पण आहे माझ्या बरोबर. मी काय, देवा परमेश्वर, म्हणून मी हिच्यावर बाहेर निघत नव्हते. अभिलाषा, अभिलाषा, तुझी हार मानू नकोस. तूही तिला दाखवून दे की तू काहीही करू शकतेस. या वस्तू विकून पैसे कमवून आण आणि दाखवून दे त्या कॅशला. अभिलाषा, देवा, तू आहेस ना माझ्या बरोबर? विघ्नेश, विघ्नेश, अरे मी तुझ्याशी बोलतोय, तू काही बोलणार आहेस का? काय बोलू, लाज वाटते रे मला. तू तर असं बोलतोस की सगळं तुझ्यामुळेच झालंय. नाही झालंय का? सांग ना, नाही झालंय का? प्रत्येक वेळेस मला वाटतं की कॅश आता सुधारेल, पण नाही, एरे माझ्या मागलाय. आणि किती किती वेळा तेच उघडलं तिच्या समोर. आधी समज दिली असती ना तर हे काही घडलंच नसतं. आज आता फक्त एवढंच म्हणतो, सॉरी यार, माझ्यामुळे ना हे सगळं. नेश, तू वेडायस का? तुझा काय दोष आहे याच्यामध्ये मला सांग. दोष नाहीये. तुला काय वाटतंय, ही सगळी स्कीम वहिनींच्या डोक्यात आली? म्हणजे त्या हुशार आहेत, पण हे सगळं कॅशचं डोकं आहे. दुसऱ्याचे पैसे घ्यायचे, त्याच्यातनं शॉपिंग करायचं, हे कॅशचं डोकं आहे. डिस्गस्टिंग आहे रे, डिस्गस्टिंग. बस मला काही नाही. आणि पैसे घेतले तर घेतले, जेव्हा हे सगळं उघडकीस आलं तेव्हा ती कुठे होती? होऊन गेली ती. आणि ऐकायला कोणा लागलं? अभिलाषा वाईन सगळं बिचारीने ऐकलं. नाही, हेही नाही जमत की बाबा माझ्याकडनं चूक झाली, आय एम सॉरी, हे पण म्हणायला जमणार नाही. कारण काय, ऍटिट्यूड इगो मध्ये येतो आमचा. हे बघ विघ्नेश, हे सगळं जेव्हा झालं तेव्हा कॅश तिथे नव्हती, यातच काय ते आलं. हो, पण म्हणून दोष तिचा एकटीचा नाहीये. हो, अभिलाषाही तेवढीच दोषी आहे. अरे कॅशने सांगितलं म्हणून हिने केलं, याला काही अर्थ आहे का? हा मूर्खपणा नाहीये का? स्वतःच डोकं नको वापरायला. आपल्या खात्यात अचानक 1 लाख रुपये आले म्हणून असे खर्च करायचे? किमान मला सांगायचं होतं ना काय. हे बघ विघ्नेश, कुणीतरी खड्ड्यात उडी मार म्हटल्यानंतर उडी मारणारा जो असतो ना, तो सगळ्यात मोठा मूर्ख असतो. कळतंय का तुला? त्यामुळे तू फार मनाला लावून घेऊ नकोस. दादा, तूही मनाला लावून घेऊ नकोस. देव परमेश्वरा, अभिलाषा, मला वाटतं तुला याच सोसायटीत तुझ्या गोष्टी विकायला हव्यात. पण आता जर कॅश तुझ्या सोबत असती तर पटापट सामान विकता आलं असतं ना, आणि प्रत्येक घरात जाता आलं असतं. जाऊ दे अभिलाषा, आता वेळ वाया घालू नकोस, पटापट कामाला लाग. कोण तुम्ही? काय काम आहे? हां, नमस्कार, मी अभिलाषा प्रथमेश रत्नपारखी. मुळात मी कोल्हापूरची आहे, पण लग्नानंतर आम्ही इकडे शहरात आलो. माझ्या मिस्टरांचा, म्हणजे प्रथमेश रत्नपारखी यांचा, प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय आहे. हो ना, आणि ही रत्नपारखींची दुसरी पिढी आहे बरं का जी व्यवसाय चालवते. साड्यांबद्दल सांगायचं झालं तर मला साड्या इतक्या आवडतात ना, काय सांगू तुम्हाला. आणि त्या दिवशी मी आणि कॅशने जी काही खरेदी केली, तुम्ही काही इलेक्शनला उभे आहेत का?
नमस्कार, मी एका कंपनीकडून कंपनीच्या प्रचारासाठी आलेली आहे. कंपनीचा हाच हेतू आहे की त्यांच्या वस्तू जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचाव्यात. कंपनीकडून ना साड्या, मेकअपचं सामान, चायनीज नूडलचं सामान हे सगळं विकायला त्यांनी बाजारात काढलंय आणि 50% सूट आहे बरं का. कंपनीचं नाव आहे एके नाही ए आर. झालं माझं, आता मला आज जाऊ देता का? तुम्ही आज जाऊ शकत नाही. ते बोर्डवर काय लिहिलं बघितलं ना? हा वाचा ते. काय? फेरी वाले आणि सेल्समन यांना आत येण्यास सक्त मनाई आहे. चला निघा निघा. अहो पण माझ्या माहितीप्रमाणे इथे सेल्समन लिहिलंय आणि मी सेल्स गर्ल आहे. मग मला सक्त मनाई नाही लिहिली आहे. मग मी आत येऊ शकते ना? ते काय मला माहित नाही, पण मी तुम्हाला आतमध्ये जाऊन देणार नाही. जा. अहो पण भाऊ मला. अहो नाही बोललं ना, चला बाहेर चला. बर. दादा, नाही म्हणजे पाण्याचा आवाज येतोय. पाण्याचा पंप सुरू आहे का? हो पाणी वाहत असेल ना. नाही म्हणजे बघा, मी आपलं सांगितलं तुम्ही. थांबा मी आलो. सर बघा नीट बघा बिल. अभिलाषा हीच वेळ आहे, पळ आता. नाही वाटत. अभिलाषा घाई करू नको. आत गेल्यावर तू काय बोलणार आहेस ते आठव. आत गेल्यावर प्रत्येक वस्तूची किंमत वाढवून सांगायची. मी तरी ऐकेल. आत गेल्यावर प्रत्येक वस्तूची किंमत वाढवून सांगायची आणि मग कमी करण्याचं नाटक करत विकून टाकायची. पप्पा तू आहेस ना माझ्या बरोबर? परमेश्वरा, ताई नमस्कार. माझ्याकडे ना काही साड्या आणि मेकअपचं सामान विकायला आहे, तुम्हाला काही दाखवू का? नाही मला यातलं काहीही नको आहे. बघून तरी घ्या. देवा परमेश्वर आता कुठे जाऊ? देवा परमेश्वरा. ताई नमस्कार, माझ्याकडे ना मेकअपचं सामान आणि साड्या विकायला आहेत. हवं आहे का तुम्हाला? नाही नाही काही नाही. अहो ऐकून ऐकून पण येत नाही. या दोघी जोपर्यंत घराबाहेर पडल्या नव्हत्या तोपर्यंत ठीक होत. आता मात्र काळजी वाटायला लागली असंच ना. हो रे, माझी अवस्था अगदी तुझ्यासारखी आहे. ऋषी गेलाय त्यांच्या मागावर, पण दोघींना धडपड करायला लागणार असे ना. अभिलाषा वहिनीना कामाची सवय आहे, पण कॅश अशी असं म्हणायचंय ना. हो मग तसं स्पष्टपणे म्हण ना. या दोघी पैसे कमवण्यासाठी नक्की काय करणार आहे ना तेही कळत नाही. तुम्हाला दोघांना जेवढी त्यांची काळजी वाटते ना तेवढीच मलाही वाटते. खरंच तुम्ही दोघं खूप चांगले नवरे आहात. आम्ही दोघं चांगले नवरे आहोत की नाही माहिती नाही, पण त्या दोघींना आम्ही चांगलंच ओळखतो. आपलं म्हणणं खरं करण्यासाठी त्या काहीही करू शकतात. आणि मला काय वाटतंय मॅम, त्याचाच एक भाग म्हणून तुम्ही सांगितल्या त्या घराच्या बाहेर पडल्या. हो म्हणजे त्यावेळी आपण जे काही करतो आहोत ते कितपत बरोबर आहे कितपत चूक आहे याचा त्या विचारच करत नाही, आणि मग एकामागोमाग सतत चुका करत राहतात बस. आई म्हणूनच आम्हाला काळजी वाटते. तुम्हाला काळजी वाटते ते तुमचं कर्तव्यच आहे विघ्नेश. आणि एक गोष्ट सांगू का, आज मी जे त्यांच्या बाबतीत वागले ना त्याबद्दल तुम्ही दोघं प्लीज माझ्याबद्दल गैरसमज करू नका. अगं आई, तू जे काही करशील जो काही निर्णय घेशील तो कॅशच्या आणि अभिलाषाच्या आणि पर्यायानं या घराच्या भल्यासाठी असेल यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. खरं
त्यामुळे तू घेतलेल्या निर्णयावर शंका घेणं किंवा गैरसमज करून घेण्याचा प्रश्नच येत नाही. अगं आणि तू आमच्या बायकांसाठी हा निर्णय घेतलायस, मग तुझी मुलं म्हणून तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहणं हे आमचं कर्तव्य समजतो. सासूबाई